श्री शिवलीलामृत अध्याय 7. श्री गणेशाय नमः. जय जय किशोर चंद्रशेखरा, उर्वी घरेंद्र नंदिनी वरा, भुजंगभूषणा सप्तकरनेत्रा, लीला विचित्रा तुझिया. भानुकोटी तेज अपरिमिता, विश्वव्यापका विश्वनाथा, रमाधव प्रिया भूताधिपते अनंता, अमूर्तमूर्ता विश्वपते. परमानंदा पंचवक्रा, परात्परा पंचदश नेत्रा, परमपावना पयफेन गात्रा, परममंगला परब्रह्मा. मंदस्मित वदन दयाळा, षष्टाध्यायी अति निर्मळा, सिमिंतिनी आख्यान लीळा, स्नेहाळा तू वदलासी. श्रीधर मुख निमित्त करून, तुची वदलासी आपुले गुण, व्यासरूपे सुतास स्थापून, रसिक पुराण सांगविसी. ऐसे ऐकता दयाळ, वदता झाला श्री गोपाळ. विदर्भ नगरी एक सुशीळ, वेदमित्र नामे द्विज होता. तो वेदशास्त्र संपन्न, त्याचा मित्र सारस्वत नामे ब्राह्मण. वेदमित्रास पुत्र सगुण, सुमेधा नामे चाहला. सारस्वत सुत सोमवंत, उभयतांचे मित्रत्व अत्यंत. दशग्रंथी ज्ञान बहुत, मुखोद्गत पुराणे. संहिता पदक्रम अरण ब्राह्मण, छंद निघंट शिक्षा जान. ज्योतिष कल्प व्याकरण, निरुक्त पूर्ण दशग्रंथी. ऐसा विद्याभ्यास करिता, 16 वर्षे झाली तत्वता. दोघांचे पिते म्हणती आता, भेटा नृपनाथ वेदर्भासी. विद्या दाऊनी अद्भुत, मिळवावे द्रव्य बहुत. मग वधू पाहुनी यथार्थ, लग्ने करू तुमची. यावरी ते ऋषीपुत्र विदर्भ रायासी भेटले सत्वर. विद्याधनाचे भांडार उघडून दाविती नृपश्रेष्ठा. विद्या पाहता तोषला राव, परी विनोद मांडिला अभिनव. म्हणे मी एक सांगेन भाव, धरा तुम्ही दोघेही. नैषधपुरीचा नृपनाथ, त्याची पत्नी सिमिंतिनी विख्यात. मृत्युंजय मृडानी प्रीत्यर्थ, दंपत्य पूजा करी बहु. तरी तुम्ही एक पुरुष एक नितंबिनी, होऊन जावे ये क्षणी. दिव्य अलंकार बहुत धनी, पूजेल तुम्हा कारणे. तेथून यावे परतोन, मग मीही देईन यथेष्ट धन. माता पिता गुरु नृपवचन, कदा अमान्य करू नये. तव बोलती दोघे किशोर, हे अनुचित कर्म निंद्य फार. पुरुषास स्त्री देखता साचार, सचेल स्नान करावे. पुरुषासी नारी वेश देखता, पाहणार जाती अधपाता. वेश घेणारही तत्वता, जन्मोजन्मी स्त्री होय. हेही परत्री कर्मानुचित, तैसेची शास्त्र बोलत. त्याही वरी आम्ही विद्यावंत, धम अमित मिळवू. आमुची विद्या लक्ष्मी सतेज, तोषऊ अवनीचे भूभुज. आमुचे नमुनी चरणांबुज, धन देती प्रार्थुनिया. पंडितांची विद्या माय सद्गुणी, विद्या अकाळी फळदायिनी. विद्या कामधेनू सांडुनी, निंद्य कर्म न करू कदा. माता पित्याहुनी विद्या आगळी, संकटी प्रवासी प्रतिपाळी. पृथ्वीचे प्रभू सकळी, देखोन्या जोडिती कर. विद्याहीन तो पाषाण देख, जिताची मृत तो शतमूर्ख. त्याचे न पहावे मुख, जननी व्यर्थ श्रमविली. राव म्हणे दोघां लागुनी, माझे मान्य करावे एवढे वचन. परमसंकट पडले म्हणून, अवश्य म्हणती ते धवा. राये वस्त्र अलंकार आणून, एकासी स्त्री वेश देऊन. सोमवारी यामिनी माझी जाण, पूजा समयी पातले. जे सकळ प्रमंदाची ईश्वरी, जिची प्रतिमा नाही कुंभिनीवरी. जिस देखोनी नृत्य करी पंचशर प्रीतीने. रंभा उर्वशी चातुर्य खानी, परी लज्जा पावती जिस देखोनी. रेणुका जानकी श्रीकृष्ण भगिनी, उपमा शोभे जियेसी. तिने हे दंपत्य देखोनी, कृत्रिम पाहुनी हासे मनी. परिभावार्थ धरुणी चातुर्य खानी, हरभवानी म्हणून पूजित. अलंकार वस्त्रे यथेष्ट धन, षड्रस अन्ने देत भोजन. शिवगौरी म्हणून नमस्कार करुनी बोळवी. जाता ग्राम पंथ लक्षुनी, पुढे भ्रतार मागे कामिनी. नाना विकार चेष्टा भाषिणी, बहुत बोले तयासी. म्हणे आहे हे एकांतवन, वृक्ष लागले निबिड सघन. मी कामानळे करून गेले आहाळून प्राणपती. तू वर्षोनी सुरत मेघ, शीतळ करी ममांग. मी नितंबिनी झाले अभंग, जवळी पाहे येऊन या. तो म्हणे का चेष्टा करिसी विशेष, फेडी वस्त्र होय पुरुष. विनोद करिसी आसमास, हासती लोक मार्गीचे. तव ते कामे होऊनी मूर्छित, मेदिनीवरी अंग टाकीत. म्हणे प्राणनाथा धावत वरित, करी शांत कामज्वराते. तव तो परतोनी आला सवेग, म्हणे हे नसते काय मांडिले सोंग. तुम्ही आम्ही गुरु बंधू निसंग, ब्रह्मचारी विद्यार्थी. येरी म्हणे बोलसी काय, माझे अवयव चाचपोनी पाहे. गेले पुरुषत्व लवला आहे, भोगी येथे मज आता.
हाती धरुनी तयासी आड मार्गेने रे एकांतासी, वृक्ष गेले गगनासी पल्लव भूमिसी पसरले. सालतमाल देवदार आम्र कदंबादी तरुवर, त्यावनी नेवनी सत्वर म्हणे शंका सांडी सर्वही. मी स्त्री तू भ्रतार निर्धार, नाही येथे दुसरा विचार. येरू म्हणे हे न घडे साचार, तुम्ही आम्ही गुरुबंधू. शास्त्र पढलासी सकळ, त्याचे काय हेची फळ. परत्र साधन सुकृत, निर्मळ विचार करुनी पाहे पा. आधीच स्त्री वरी तारुण्य, परम निर्लज्ज एकांतवन. मिठी घाली गळा धावून, देता चुंबन बळेची. घेऊन या त्याचा हात, म्हणे पाहे हे पयोधर कमंडलुवत. तव तो झिडकारुनी मागे सारित, नसता अनर्थ करू नको. धन्य धन्य ते पुरुषजनी, परयोषिता एकांतवनी. सभाग्य सदन तरुणी प्रार्थिता मन चळेना. वृत्तीस नव्हे विकार, तरी तो नर केवळ शंकर. त्यापासी तीर्थे समग्र, येऊनी राहती सेवेसी. जनरहित घोरवनी, द्रव्य घट देखिला नयनी. देखता जाय ओसंडोनी, तरी तो शंकर निर्धारे. सत्यवचनी सत्कर्मी रत, निगमागम विद्या मुखोद्गत. इतुके असोनी गर्वरहित, तरी तो शंकर निर्धारे. आपणा देखता वर्म काढुनी, निंदक विंधिती वाग्बानी. परिखेदरहित आनंदमनी, तरी तो शंकर निर्धारे. दुसरियाचे कूटदोष गुण, देखे एके जरी अनुदित. परिते मुखास नानी गेलिया प्राण, तरी तो शंकर निर्धारे. न दिसे स्त्री पुरुष भान, गुरुरूप पाहे चराचर संपूर्ण. न सांगे आपुले सुकृत तपदान, तरी तो शंकर निर्धारे. पैल मूर्ख हा पंडित, निवडू नेने समान पाहत. कीर्ती वाढवावी नावडे मनात, तरी तो शंकर निर्धारे. अभ्यासिले न मिरवी लोकात, शिष्य करावे हा नाहीच हेत. कोणाचा संग नावडे आवडे एकांत, तरी तो शंकर निर्धारे. विरोनी गेल्या चित्तवृत्ती, समाधी अखंड गेली भ्रांती. अर्थ बुडालिया नाही खंती, तरी तो शंकर निर्धारे. श्रीधर म्हणे ऐसे पुरुष, ते ब्रह्मानंद परमहंस. त्यांच्या पायीच्या पादुका निशेष, होऊन राहावे सर्वदा. वेदमित्र पुत्र साधू परम, धैर्य शस्त्रे निवटोनी काम. म्हणे ग्रामास चला जाऊ उत्तम, विचार करू या गोष्टीचा. ऐसे बोलोनी सारस्वत पुत्र, स्त्री रूपे सदना आणिला सत्वर. श्रुत केला समाचार, गतकथार्थ वर्तला जो. सारस्वते मांडिला अनर्थ, राया जवळी आला वृक्षस्थळ बडवित. म्हणे दुर्जना तू हा केला घात, हत्या करीन तुझवरी. वेदशास्त्र संपन्न, एवढाची पुत्र मज लागून. अरे तू हा निर्वंश केला पूर्ण, काळे वदन झाले तुझे. विदर्भ अधोगत मुख पाहत, म्हणे कृत्रिम केविक झाले सत्य. शिवमाया परम अद्भुत, अघटित कर्तृत्व तियेचे. राये मिळवून सर्व ब्राह्मण, म्हणे सतेज करा अनुष्ठान. द्यावे यासी पुरुषत्वानुन, तरीच धन्य होईन मी. विप्र म्हणती हे ईश्वरी कळा, आमुचे निन पालटे भूपाळा. तेव्हा विदर्भराव तये वेळा, आराधिता झाला देवी ते. हवन मांडिले दुर्धर, राव सप्तदिन निराहार. देवी प्रसन्न झाली म्हणे मागवर, मग बोले विदर्भ तो. म्हणे हा सोमवंत स्त्रीवेश, यासी पुन्हा करी पुरुष. देवी म्हणे ही गोष्ट निशेष, न घडे सहसा कालत्रयी. निस्सीम पतिव्रता सिमिंतिनी, परमभक्त सद्गुण खानी. तिचे कर्तृत्व माझेनी, नमोडवे सहसाई. या सारस्वतासी दिव्यनंदन, होईल सत्यवेदपरायण. ईस सुमेधा वरजान, लग्न करुनी देईजे. देवीच्या आज्ञेवरून त्यासीच दिधले लग्न करून. अंबिकेचे वचन जान, पुत्र जाहला सारस्वता. धन्य सिमंतिनीची शिवभक्ती, उपमा नाही त्रिजगती. जिचे कर्तृत्व हेमवंती, मोडू न शके सर्वथा. सूत म्हणे ऐका सावधान, अवंती नगरी एक ब्राह्मण. अत्यंत विषयी नाम मदन, शृंगार सुगंध माल्य प्रिय. पिंगला नामे वैशाविख्यात, तिसी झाला सदारत. सांडोनी भ्रमकर्म समस्त, माता पिता त्यागिली. धर्मपत्नी टाकुनी दुराचारी, तिच्याच घरी वास करी. मध्यमांसरत होरात्री, कामकर्दमी लोळत. करावया जगदुद्धार, आपणची अवतरला शंकर. वृषभ नामे योगीश्वर, होनी विचरत महीवरी. आपुले जे जे निर्वाण भक्त, त्यांची दुःखे संकटे निवारित. पिंगलेच्या सदना अकस्मात, पूर्व पुण्यास्तव पातला. तो शिवयोगींद्र दृष्टी देखोन, दोघेही धाविती धरिती चरण. षोडशोपचारे करुण, सप्रेम होऊन पूजिती. शुष्क सुपक्व स्निग्ध विदग्ध, चतुर्विध अन्ने उत्तम स्वाद. भोजन देऊनी बहुविध, अलंकार वस्त्रे दिधली. करुनिया दिव्यशेज, निजविला तो शिवयोगी राज. तळहाते मर्दिती दोघे चरणांबुज, सुपर्णाग्रज उदय होय तो.
एकनिशी क्रमोनी जान शिवयोगी पावला अंतर्धान. दोघे म्हणती उमारमन देऊ निदर्शन गेला आम्हा. मग पिंगला आणि मदन कालांतरी पावली मरण. परिगाठीस होते पूर्वपुण्य शिवयोगी पूजनाचे. दाशार्ह देशीचा नृपती वज्रबाहू नामे विशेष कीर्ती. त्याची पट्टराणी नामे सुमती जेवी दमयंती नळाची. तो मदन नामे ब्राह्मण तिच्या गर्भी राहिला जाऊन. सिमिंतिनीच्या पोटी कन्यारत्न पिंगला वेशा जन्मली. कीर्तिमालिनी तिचे नाव पुढे कथा ऐका अभिनव. इकडे सुमतीचे पोटी भूदेव असता विचित्र वर्तले. तिच्या सवती होत्या अपार ही पट्टराणी इस होईल पुत्र. त्याही तीस विष दुर्धर गर्भिणी असता घातले. तीस तत्काळ व्हावा मृत्यू परी लोग लागला झाली प्रसूत. विष अंगावरी फुटले बहुत बाळकासहित जननीच्या. क्षते पळली झाले व्रण रक्त पुगळे रात्रंदिन. राये बहुत वैद्य आणून औषधे देता बरे नोहे. रात्रंदिवस रडे बाळ सुमती राणे शोके विवळ. मृत्यूही नोहे व्यथा सबळ बरी नव्हेची सर्वथा. लेकरू सदा करी रुदन रायासी निद्रा न लागे रात्रंदिन. कंटाळला मग रथावरी घालून घोरकाननी सोडिले. जेथे मनुष्याचे नाही दर्शन वसती व्याघ्र सर्प दारुण. सुमता बाळक कडे घेऊन सव्य अपसव्य हिंडतसे. कंटकपाशान रुतती चरणी मूर्छा येऊनी पडे धरणी. आक्रंदे रडे परी न मिळे पाणी व्रणे करुणी अंग तिडके. म्हणे जगदात्मा कैलासपती जगद्वंद्या ब्रह्मानंद मूर्ती. भक्त वज्र पंजरा तुझी कीर्ती सदा गाती निगमागम. जय जय त्रिदोष शमना त्रिनेत्रा जगदंकुर कंदा पंचवक्त्रा. अज अजिता पयफेन गात्रा जन्मयात्रा चुकविका. अनादिसिद्धा अपरिमिता माया चक्रचालका सद्गुण भरिता. विश्वव्यापका गुणातीता धावा आता जगद्गुरो. ऐसा धावा करिता सुमती तव वनी सिंह व्याघ्र गर्जती. परमभयभीत होऊन चित्ती बाळासहित क्षिती पडे. श्रावणारी तनये नेऊन वनी सांडिले उर्वी गर्भरत्न. की वीरसेन स्नुषा घोर कानन पती वियोगे सेवी जैसे. सुमतीची करुणा ऐकून पशु पक्षी करीती रुदन. धरणी पडता मूर्छा येऊन वृक्षपक्षी छाया करिता ती. चंचू भरून या जळ बाळावरी शिंपितो वेळोवेळ. एकी मधुर रस आणोनी स्नेहाळ मुखी घालोनी तोषविती. वनगाई स्वपुच्छे करुनी वारा घालीत ती रक्षिती रजनी. असो यावरी जे राजपत्नी हिंडता अपूर्व वर्तले. तो वृषभभार वनिक घेऊनी पंथे जाता देख नयनी. त्याची या संगे करुनी वैश्यनगरा पातली. तेथील अधिपती वैश्यसाचार त्याचे नाव पद्माकर. परमसभाग्य उदार रक्षक नाना वस्तूंचा. तेने सुमतीस वर्तमान पुसिले तू कोठील कोण. तिने जे वर्तले मुळीहून श्रुत केले तया ते. ते ऐकुनी पद्माकर त्याचे अश्रुधारा स्रवती नेत्र. श्वासोच्छवास टाकुनी घोर म्हणे गतो थोर कर्माची. वज्रबाहूची पट्टराणी पतिव्रता अवनीची स्वामिनी. अनाथापरी हिंडेवनी दीनवदना आली येथे. मग पद्माकर म्हणे सुमती तू माझी धर्मकन्या निश्चिती. शेजारी घर देऊनी अहोराती परामर्श करीत येचा. बहुत वैद्य आणू न देता झाला रसायन. केले बहुत प्रयत्न परिव्याधी न राहेची. सुमती म्हणे ताता श्रीशंकर वैद्य न होता. कवनासही हे व्यथा बरी न होय कल्पांती. असो पुढे व्यथा होता कठीण गेला राजपुत्राचा प्राण. सुमती शोक करी दीनवदन म्हणे रत्न गेले माझे. पद्माकर शांतवी बहुतारिती नगरजन मिळाले सभोवती. तो निशांती उगवला गभस्ती ते विश्वयोगी आला तेथे. जैसे दुर्बळाचे सदन शोधित चिंतामणी ये अकस्मात. की क्षुधेने प्राणजात तो क्षीराब्धी पुढे धाविन्नला. पद्माकरे धरिले चरण पूजिला दिव्यासनी बैसवून. त्यावरी सुमती प्रति दिव्य निरूपण शिवयोगी सांगता झाला. म्हणे वत्से सुमती ऐक का हो रडसी करिसी शोक. तुझे पूर्वजन्मीचे पतिपुत्र जनक कोठे आहेत सांगपा. आलीस 84 लक्ष योनी फिरत तेथीचे स्वजन सोयरे आप्त. आले कोठून गेले कोठे त्वरित सांग मजपासी वृत्तांत हा. तू नाना योनी फिरसी पुढेही किती फेरे घेसी. कोणाचे पुत्र का तू रडसी पाहे मानसी विचारुनी. शरीर धरावे जाजावरणी त्या त्या कुळाभिमाने नाचती प्राणी. परी आपण उत्पन्न कोठुनी ते विचारुनी न पाहती. त्वा पुत्र आणिला कोठून कोण्या स्थळा गेला मृत्यू पावोन. तू आणि हे अवघे जन जातील कोठे कवन्या देहा. आत्मा शिव शाश्वत शरीर क्षणभंगुर नाशवंत. तरी तू शोक करिसी व्यर्थ विचारुनी मनी पाहे पा.
आत्मा अविनाशी शाश्वत, तो नव्हे कोणाचा बंधू सुत. शरीर कारणे शोक करिसी व्यर्थ, तरी पडले प्रेत तुझ पुढे. जळी उठती तरंग पार, सवेचू फुटती क्षणभंगूर. मृगजळाची मिथ्या समग्र, तरी बुडबुडे सत्य कैसेनी. चित्रींच्या वृक्षछाये बैसला कोण, चित्राग्नीने कोणाचे जाळीले सदन. तेथे गंगा लिहिली सहित समीन, कोण वाहोनी गेला तेथे. वंध्यासुते द्रव्य आणून, भीष्मकन्या मारुतीस देऊन. गंधर्वनगरीचे वराडी आणून, लग्न कोणे लाविले. वाऱ्याचा मंडप शिवून, सिकता दोरे बांधिला आवळून. शुक्तिकार जताचे पात्र करून, खपुष्पे कोणी भरियेले. कासवीचे घालून घृत, मृगजळीचे मीन पाजळती पोत. ते चरणी नृपुरे बांधोनी नाचत, जन्मांध पाहत बैसले. अहिरकणींची कुंडले हिरोनी, चित्रींचे चोर आले घेऊनी. हा प्रपंच लटिका मुळी हुनी, तो साच कैसा जाणावा. मुळीच लटके अशाश्वत, त्याचा शोक करणे व्यर्थ. केशतरूचे उद्यान समस्त, शरीरे हे उद्भवले. सकळ रोगाचे भांडार, कृमिकीटकांचे माहेर. की पापाचा समुद्र, की अंबर भ्रांतीचे. मूत्र श्लेष्म मांस रक्त, अस्थींची मोळी चर्म वेष्टित. मातेचा विटाळ पितृरेत, अपवित्र असत्य मुळीच हे. ऐसे हे शरीर अपवित्र, ते पशुमूत्रे झाले पवित्र. क्षुरे मूर्धज छेदिले समग्र, इतुके पावन केवी होय. शरण न जाती देशिका प्रती, तरी कैसेनी प्राणी तरती. कल्पकोटी फेरे घेती, मुक्त होती कधी हे. सुमती तू सांगे सत्वर, तुझे जन्मोजन्मीचे कोठे आहेत भ्रतार. अवघा हा मायापूर, सावध सत्वर होई का. जयाचे हे सकळलेने, मागता देता लाजिरवाने. तनु घर बांधिले त्रिगुणे, पाचवासे आनोनिया. याचा भरवसा नाही जाण, केधवा लागेल न कळे अग्न. की हे झाले वस्त्र जीर्ण, ऋणानुबंध तव तगे. मिथ्या जैसे मृगजळ, की स्वप्नीचे राज्य रिसाळ. अहा प्राणी पापी सकळ, धनधान्य पुत्र इच्छिती. गंगे माझी काष्ठे मिळती, एकवट होती मागुती बिघडती. तैसी स्त्री पुरुषे बोली जेती, खेळ मुळीच असत्य हा. वृक्षापरी पक्षी येती, किती एक बैसती किती एक जाती. आणि क्या तरुवरी बैसती, अपत्ये तैसी जानपा. पथिक वृक्षातळी बैसत, उष्ण सरलिया उठून जात. सोयरे बंधू आप्त, तैसेची जाण निर्धारे. मायामय प्रपंच वृक्षी, जीव शिव बैसले दोन पक्षी. शिवसमाधान सर्वसाक्षी, जीव भक्षी विषय फळे. ती भक्षिताची भुलोनी गेला, आपणा आपणासी विसरला. ऐसा अपरिमित जीव भ्रमला, जन्ममरण भोगीतसे. त्या माझी एकदा पुण्यवंत, सद्गुरुसी शरण रिघत. मग तो शिव होओ निभजत, शिवा लागी अत्यादरे. ऐसे एकता दिव्य निरूपण, पद्माकर सुमती उठोन. अष्टभावे दाटोन, वंदिती चरण तयाचे. म्हणती एवढे तुझे ज्ञान, काय न करिसी इच्छे करुण. तू साक्षात उमारमन, भक्तरक्षणा धावलासी. मग मृत्युंजय मंत्र राजयोगी, सुमतीस सांगे शिवयोगी. मंत्रून भस्म लाविता अंगी, व्यथारहित जाहली ते. रंभा उर्वशी होऊन वहिले, दिव्य शरीर तिचे झाले. मृत्युंजय मंत्रे भस्म चर्चिले, बाळ उठिले तत्काळ. व्रणव्यथा जाओनी सकळ, 32 लक्षणी झाला बाळ. मग शिवध्यान उपासना निर्मळ, सुमती बाळ उपदेशिले. परीस झगडता पूर्ण, लोह तत्काळ होय सुवर्ण. तैसी दोघे दिव्य रूप जाण, होती झाली ते काळी. आश्चर्य करी पद्माकर, म्हणे धन्य धन्य गुरु मंत्र. काळ मृत्यू भय अपार, त्यापासून रक्षी गुरुनाथ. गुरुचरणी रत होती सदा, त्यासी कैची भव भय आपदा. धनधान्यांसी नाही मर्यादा, भेदखेदा वारिले. बाळचरणावरी घालोनी, सुमती लागे सप्रेम चरणी. म्हणे सद्गुरु तुझवरुणी, शरीर सांडणे हे माझे. या शरीराच्या पादुका करून, तुझी या दिव्यचरणी लेवविन. तरी मी नव्हे उत्तीर्ण, उपकार तुझे गुरुमूर्ती. मग शिवयोगी बोलत, आयुरारोग्य ऐश्वर्य अद्भुत. तुझी या पुत्रासी होईल प्राप्त, राज्य पृथ्वीचे करील हा. त्रिभुवन भरी होईल कीर्ती, निज राज्य पावेल पुढती. भद्रायू नाम निश्चिती, याचे ठेविले मी जाण. थोर होय भद्रायू बाळ, तव वरी क्रमी येथेची काळ. मृत्युंजय मंत्र जपत्रिकाळ, निष्ठा धरुनी करीत जा. हा राजपुत्र निश्चित, लोकांशी प्रगटोने धीमात. हा होईल विद्यावंत, चतुष्षष्टी कळा प्रवीण. ऐसे शिवयोगी बोलोन, पावला तेथेची अंतर्धान. गुरुपदांबुज आठवून, सुमती सद्गद क्षणाक्षणा.
पद्माकरासी सुख अत्यंत, सुनय पुत्राहुनी बहुत, भद्रायू त्यासी आवडत, सदा पुरवित लाड त्याचा. पद्माकरे आपुली संपत्ती वेचून, दोघांचे केले मेखला बंधन, दोघांसी भूषणे समान केले संपन्न वेदशास्त्री. 12 वर्षांचा झाला बाळ, धीर गंभीर परमसुशीळ, मातेच्या सेवेसी सदाकाळ जवळी तिष्ठत सादर. पदरी पूर्व सुकृताचे पर्वत, शिवयोगी प्रकटला अकस्मात, सुमती भद्रायू धावत पाय झाडित मुक्त केशी. नयनोदके चरणक्षालन, केशवसने पुसिले पूर्ण, जे सुगंध भरित जान स्नेह तेची लाविले. वारंवार करीती प्रदक्षिणा, दाटती अष्टभावे करुण, षोडशोपचारी पूजन सोहळा करीती अपार. स्तवन करीत असे तेव्हा सुमती, प्रसादे करुण मी पुत्रवंती, यावरी भद्रायुसी नीती शिवयोगी शिकवितसे. श्रुती स्मृती पुराणोक्त पाही, धर्मनीती वर्तत जाई, माता पिता गुरु पायी, निष्ठा असो दे सर्वदा. गोभूदेव प्रजापाळन, सर्वाभूती पहावा उमारमन, वर्णाश्रम स्वधर्माचरण सहसाही न सांडावे. विचार केल्या वाचुनिया, सहसा न करावी यान क्रिया, मागे पुढे पाहोनिया, शब्द बोलावा कुशलत्वे. काळ कोण मित्र किती, कोण द्वेषी शत्रू किती, आय काय खर्च किती, पहावे चित्ती विचारुनिया. माझे बळ किती काय शक्ती, आपुले सेवक कैसे वर्तती, यश की अपयश देती, पहावे चित्ती विचारुनी. अतिथी देव मित्र, स्वामी वेद अग्निहोत्र, पशु कृषी धन विद्या सर्वत्र, घ्यावा समाचार क्षणाक्षणा. लेकरू भार्या अरिदास, सदन गृहवार्ता रोग विशेष, येथे उपेक्षा करिता निशेष, हानी क्षणात होत पये. ज्या पंथे गेले विद्वजन, आपण जावे तोची पंथ लक्षुन, माता पिता यती निंदा जान, प्राणांतीही न करावी. वैश्वदेव समयी अतिथी, आलिया त्यासी न पुसावी याती, अन्न वस्त्र सर्वाभूती, द्यावे प्रित्यर्थ शिवाचिया. परोपकार करावा पूर्ण, परपीडा न करावी जान, करावे गो ब्राह्मण रक्षण, सत्य सुजान म्हणती तया. निंदावाद टाकोन, सर्वदा की जे शिवस्मरण, तेची म्हणावे मौन, शिवसेवन तपथोर. परदारा आणि परधन, हे न पहावे जेवी वमन, करावे शास्त्र श्रवण, शिवपूजन यथाविधी. स्नान होम जपाध्ययन, पंचयज्ञ गोविप्र सेवन, श्रवण मनन निजध्यास पूर्ण, अनालस्ये करावी. सुरत निद्रा भोजन, येथे असावे प्रमाण, दान सत्कर्म अभ्यास श्रवण, आळस येथे न करावा. कामपूर्ण धर्मपत्नीसी, निषिद्ध जान परियोषितेसी, क्रोधे दंडावे शत्रूसी, साधू विप्रांसी नमिजे सदा. द्वेषियांशी धरावा मद, संत भक्तांसी नम्रता अभेद, संसार रिपुसी मत्सर प्रसिद्ध, असावे निर्मत्सर सर्वाभूती. दुर्जनासी दंभ दाविजे, भल्याचे पदरज वंदिजे, अहंकारे पृथ्वी जिंकिजे, निरहंकार द्विजांसी. वाचा सावध शिवस्मरणी, पाणी सार्थक दाने करुनी, पादपावन देवालय यात्रागमनी, नित्य शिवध्यानी बैसावे. पुराण श्रवणी श्रोत्रसादर, त्वचा संत आलिंगनी पवित्र, सार्थक शिवध्यानी नेत्र, जिव्हेने स्तोत्र वर्णावे. शिवनिर्माल्य वास घेई जे घ्राणी, ये रीती इंद्रिये लावावी भजनी, दीननाथ अज्ञान देखोनी, तयावरी कृपा कीजे. ईश्वरी प्रेम संतांसी मैत्री, देवाचे द्वेषी त्यांची उपेक्षा करी, युक्त निद्रा युक्ताहारी, मृगया करी परमनीतीने. अतिविद्या अतिमैत्री, अतिपुण्य अतिस्मृती, उत्साह धैर्य दानधृती वर्धमान असावी. आपुले वित्त आयुष्य गृहच्छिद्र, मैथुन औषध सुकृत मंत्र, दानमान अपमान ही सर्वत्र, गुप्त असावी जाणीजे. नष्टपाखंडी शटधूर्त, पिशून तस्कर जार पतित, चंचळ कपटी नास्तिक अनृत, ग्राम्य सभेसी नसावे. निंदक शिवभक्त उच्छेदक, मद्यपानी गुरुतल्पक, मार्गपीडक कृतघ्न धर्मलोपक, त्यांचे दर्शन न व्हावे. दाराधन आणि पुत्र यांसी आसक्त नसावे अनुमात्र, अलिप्तपणे संसार करोनी आसक्त असावे. बंधू सोयरे श्वशुर स्वजन, यांसी स्नेह असावा साधारण, भलता विषय देखोन, आसक्ती तेथे न करावी. करावे रुद्राक्ष धारण, मस्तकी कंठी दंडी करभूषण, गेली या प्राण शिवपूजन, सर्वथाही न सांडावे. शिवकवच सर्वांगी, लेऊ शिकवी शिवयोगी, भस्मचर्चिता रणरंगी, शस्त्रास्त्र बाधा न होय. काळ मृत्यू भयापासून, रक्षी मृत्युंजय औपासन, आतताई मार्गघ्न ब्रह्मघ्न,
यांसी जीवे मारावे. सोमवार व्रत शिवरात्र प्रदोष विधियुक्त आचरावे विशेष. शिवहरी कीर्तन निर्दोष सर्व सांडूनी ऐकावे. महापर्व कुयोग श्राद्धदिनी व्यतिपतवे घृती संक्रमणी. न प्रवर्तावे मैथुनी ग्रहणी भोजन करावे. सत्पात्री देता दान होय ऐश्वर्यवर्धमान. अपात्री दाने दारिद्र्यपूर्ण शास्त्रप्रमाण जाणेजे. वेदशास्त्र पुराण कीर्तन गुरु ब्राह्मण मुखे करावे श्रवण. दान दिधल्याचे पाळन करिता पुण्य त्रिगुण होय. अपूज्याचे पूजन पूज्य त्याचा अपमान. तेथे भय दुर्भिक्ष मरण होते जाण विचारे. महाडोही उडी घालणे महापुरुषासी विग्रह करणे. बळवंतासी स्पर्धा बांधणे ही द्वारे अनर्थाची. दाने शोभे सदा हस्त कंकण मुद्रिका भार समस्त. श्रवणी कुंडले काय व्यर्थ श्रवण सार्थक श्रवणेची. ज्याची वाचा रसवंती भार्या रूपवती सती. औदार्य गुण संपत्ती सफल जीवित्व तयाचे. देईन अथवा नाही सत्य हे वाचेसी असावे व्रत. विद्यापात्रे येती अमित सद्यदान त्याती दिजे. विपत्तिकाळी धैर्य धरी वादी जयवंत वैखरी. युद्ध माझी पराक्रम करी याचकांसी पृष्ठी न दाविजे. ब्राह्मण मित्र पुत्रांसमवेत तेची भोजन उत्तम यथार्थ. गंज तुरंगा सहित पंथ चालणे तेची श्रेष्ठ होय. ज्या लिंगांचे नाही पूजन तेथे संक्षेपे पूजा करावी जाऊन. अनाथ प्रेत संस्कार जाण करणे त्या पुण्यासी पार नाही. ब्रह्मद्वेषा एवढे विशेष मारक नाही कदा विष. सत्यमागम रात्रंदिवस तुच्छ सुधारस त्यापुढे. प्रतापेन भावे संतप्त परसौख्ये हर्षभरित. सद्वार्ता ऐकता सुख अत्यंत तोची भक्त शिवाचा. पाषाण नाम रत्ने व्यर्थ चार रत्ने आहेत पृथ्वीत. अन्न उदक सुभाषित औदार्य रत्न चौथे पै. वर्म कोणाचे न बोलावे सद्भक्तांचे आशीर्वाद घ्यावे. भाग्याभाग्य येत स्वभावे स्वधर्म ध्रुव न ढळावा. पूर्वविरोधी विशेष त्याचा न धरावा विश्वास. गर्भिणी पाळी गर्भास देवी प्रजापाळिका. गुरु आणि सदाशिव यासी न करावा भेदभाव. भाग्यविद्या गर्व सर्व सोडोनी द्यावा जानपा. नराची शोभा स्वरूपपूर्ण स्वरूपाचे सद्गुण आभरण. गुणाचे अलंकार ज्ञान ज्ञानाचे भूषण क्षमा शांती. कुलशील विद्याधन राज्य तपरूप यौवन. या अष्टमध्ये करून मन भुलो न द्यावे. ऐसा नाना परिशिवयोगी बोधिता झाला भद्रायू लागी. हे नीती ऐकता जगी साकडे न पडे सर्वथा. 7वा अध्याय गिरी कैलास यावरी वास्तव्य करी उमाविलास. पारायण प्रदक्षिणा करती विशेष निर्दोष यश जोडे तया. की हा अध्याय हिमाचळ भक्ती भवानी कन्या वेल्हाळ. तिसी वरोनी पयफेन धवल श्वशुर गृही राहिला. पुढील अध्यायी कथासुरस शिवयोगी दया करील भद्रायुस. ब्रह्मानंदे निशी दिवस श्रवण करोत विद्वजन. भवगज विदारक मृगेंद्र श्रीधर वरद आनंद समुद्र. तो शिव ब्रह्मानंद यतींद्र जो सद्गुरु जगदात्मा. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदपुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड. सप्तमाध्याय गोढा. इति सप्तमोऽध्यायः.